मंडळी, मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्तांचा जन्म झाला म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सगळीकडे साजरा होत असतो। या दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी उठल्यावर हे दोन शब्द आवर्जून म्हणा। खरं तर हा दत्तात्रेय यांचा खूप प्रभावशाली मंत्र आहे। दत्त जयंतीच्या सकाळी हा मंत्र म्हटल्यावर आपल्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होते। खरं तर प्रत्येकाचे काही ना काही स्वप्न असतात आणि ते पूर्ण करण्यासाठी माणूस दिवस रात्र मेहनत करतो, पण अशा वेळी दत्तगुरूंना प्रसन्न करण्यासाठी हा खूप साधा सरळ आणि खूप सोपा उपाय आहे। ज्यांना शक्य असेल त्यांनी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून म्हणजेच सूर्योदयाच्या आधी हा मंत्र म्हणायचा आहे। हा उपाय केल्याने तुमचं भाग्य उजळेल, सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतील। चला तर मग जाणून घेऊयात दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी कोणता मंत्र म्हणायचा आहे। पण त्याआधी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा। मित्रांनो, दत्त जयंतीला दत्त तत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते। या दिवशी दत्ताची मनोभावी उपासना केल्यास दत्त तत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते। दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे एक स्वरूप आहे। दत्तगुरु यांच्या महान कृपेमुळे आज बरेच लोक सुखी आयुष्य जगू लागले। दत्त जयंती या उत्सवापूर्वी 7 दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे। यालाच गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात। दत्त मंदिरांमध्ये भजन, कीर्तन असे कार्यक्रम आयोजित केले जातात। दत्तगुरूंची पूजा, धूप, दीप व आरती करून सुंठवड्यांचा प्रसाद वाटप करतात। मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते आणि ही दत्त जयंती प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी खूप मदत करते। प्रत्येकाला सुख समृद्धी हवी असते आणि यासाठी अफाट प्रयत्न करतात। घरात सुख शांती असली की सगळं काही सुरळीत होते। तुमच्या इच्छापूर्तीसाठी दत्त जयंतीच्या पहाटे तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे। खूप प्रभावशाली हा उपाय आहे म्हणून सगळ्यांनी हा उपाय केला पाहिजे। याचं फळ तुम्हाला लगेच जाणवेल, पण यात काही अटी आणि नियम आहेत। हा मंत्र म्हणायच्या आधी तुम्ही स्वतःची शुद्ध करून घ्यायची आहे, कारण दत्तगुरूंचे खूप उग्र नियम आहेत, आपण त्यांचं पवित्र पाळले पाहिजे। म्हणून सकाळी तुम्ही मंत्राचा जप करण्याआधी स्वतःला शुद्ध करून घ्या। यानंतर ज्यांना शक्य आहे त्यांनी हा मंत्र 1188 वेळा म्हणायचे आहे, म्हणजेच 11 माळा या मंत्राचा जप करायचा आहे। पण प्रत्येकालाच 11 माळा जप करणं अशक्य असतं, तर तुम्ही 1 माळ किंवा अगदी 5 ते 10 मिनिटं या मंत्राचा जप करू शकता आणि यामुळे गुरुदत्त नक्की प्रसन्न होतील। अजून महत्त्वाची गोष्ट, पहाटे सकाळी उठल्यावर हा मंत्र म्हणायच्या आधी तुम्ही तुमच्या कुलदेवाचे स्मरण करा आणि यानंतर दत्तगुरूचे स्मरण करत म्हणा की आम्ही आमच्या इच्छापूर्तीसाठी तुमच्या मंत्रांचा जप करत आहोत, असा संकल्प त्या ठिकाणी सोडायचा आहे। तर असं म्हणत तुम्ही मंत्र म्हणायला सुरुवात करायची आहे। ओम द्राम दत्तात्रेयाय नमः। ओम द्राम दत्तात्रेयाय नमः। ओम द्राम दत्तात्रेयाय नमः। मित्रांनो, या मंत्रामध्ये इतकी अद्भुत शक्ती आहे, इतकी अद्भुत क्षमता आहे की तुमच्या मनातील तमाम प्रकारच्या इच्छा पूर्ण होतील। ज्यांना पहाटे हा उपाय करणे शक्य नसेल त्यांनी दत्त जयंतीच्या दिवशी दिवसभरात कधीही हा मंत्र म्हणू शकता। सोबतच रात्रीच्या वेळी आपण होम हवन करू शकता आणि हवन करताना आपण मंत्राचा जप करताना सोबत साखर, फुटाणे, नारळ, खोबरं, गूळ व साजूक तूप अशा प्रकारची सामग्री त्या हवनमध्ये अर्पण करू शकता। त्यावेळी हा मंत्र जप केल्याने अतिउत्तम ठरतो। मित्रांनो, दत्त जयंतीच्या दिवशी हा उपाय नक्की करा। मंडळी, अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील। तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका।